निर्णय घेतोय ते शेतरक्षणाचं, परिपूर्ण कुठेतरी एक विचार बदलला जातो गटवले संघाचा आणि एक वेगळ्या दिशेने वाटचाल करण्याचा प्रयत्न देखील पाहायला मिळतो. पहिल्या सामन्यामध्ये विजय देखील मिळवला गटवले संघाने, तसेच कराड संघाने देखील, आणि आता मात्र दोन्ही विजयी संघांमध्ये चालू असलेली लढत आणि या सामन्यामधून जो संघ जिंकेल तो मात्र तिसऱ्या फेरीमध्ये देखील दाखल होईल. तर सामन्याला सुरुवात करायची आहे, चार षटकांचा सामना असेल. पहिलाच विकेट करण्याचा प्रयत्न, नेमस लाइन मध्ये चेंडू ट्रॅव्हल होतो, शेतरक्षक चेंडू मागे जातोय आणि पहिलाच चेंडू येतो खणखणीत. हर्षलाच्या बॅट मधून आलेला हा चौकार आणि चौकाराच्या साह्याने त्याने संघाचं धावसंख्येचा श्री गणेश. गोलंदाज संतोष याच्यावर चढवलेला हा हल्ला देखील पाहायला मिळतोय. मोठ्या धावसंख्येची उभारणी देखील करण्यासाठी उतरलेला हा गोटेवली संघ. पहिला चेंडू चौकार, मैदानाकडे गोलंदाजी संतोष. हा आता मात्र सूरज चेंडू तिसरा चेंडू सूरज क्षेत्ररक्षण देखील होता तत्पूर्वी, मात्र तीन धावांतून मात्र धावन काढले जातात दोन्ही फलंदाजांच्या माध्यमातून. आणि तीन धावांनी धावसंख्येचा विचार केला तर धावसंख्या शून्य गडीबाद आठ, षटक क्रमांक एक मार्गस्थ, षटकातील अजून तीन चेंडू जाण्याचे शिल्लक. सूरज पदचा चेंडू हर्षलाच्या माध्यमातून ट्रेलिंग काढला जातो. नितीन मात्र मैदानात झाली गंमत आणि कराडे संघाला चुकवावी लागली चार धावांची किंमत. चार धावांनी धावसंख्या डायफलकर दोन्ही राखण्यामध्ये पदार्पण करत असताना ज्या फलंदाजाने पहिल्या चेंडूवर चौकार टोकला होता त्याला बाद करण्याची संधी चालून आली होती. परंतु क्रिकेटच्या खेळामध्ये संधी येणं महत्वाचं नसतं, तर संधी आली तर त्याचं सोनं करणं देखील तितकंच महत्वाचं असतं. इथे सोनं काय करता आला नाही आणि चेंडू गेला सीमा रेषापार चौकार. आणि त्याच बोल फलंदाजाच्या माध्यमातून आलेला हा बॅक टू बॅक दुसरा म्हणजेच या षटकातला तिसरा चौकार केलून काढतो हर्षल. तर एक मोठं योगदान हर्षलाचं म्हणावं लागेल आपल्या संघासाठी. आतापर्यंत 13 वैयक्तिक धावसंख्येवर खेळतो हर्षल. सुरेख फलंदाजी त्याच कारणाने कर्णधाराने मात्र आपल्याला सलामीला का पाठवलं टीमचं पुरेपूर फायदा घेताना दिसतो आपल्या संघासाठी. आणि संघाची धावसंख्या नेऊन ठेवली जाते ती म्हणजे शून्य गडी बाद सोळा, शेवटचा एक चेंडू जाण्याचा शिल्लक. गोलंदाज संतोष हा देखील विकेट करण्याचा प्रयत्न होता, परंतु चेंडू आणि चेंडू फळीच काय हवं तसं नियम होत नाहीये. तत्पूर्वी मात्र एक धाव कंप्लीट केली जाते एका षटकाच्या अखेरीस धावसंख्या दाफलकावर 17.
खर्चला थोडेसे स्पीड अप देखील करायचं आहे. एक पहिला सांगित दुसरे शतक हाताळण्यासाठी निशांत म्हात्रे. ज्या गोलंदाजाने मात्र पहिल्या सामन्यामध्ये निर्भाव षटक फेकलं होतं तो गोलंदाज मात्र गोळीच्या मार्गावरून तो आता पहिल्या चेंडूवर मात्र एकदा खर्च करतोय. एका धावेने धावसंख्या 18 आकड्यावर देखील पाहायला मिळते. सलामीचे दोन्ही फलंदाज अजून देखील मैदानात खेळ करताना देखील दिसत आहेत. अभ्यंतर धावसंख्या एकने देखील भरणा होईल. धावसंख्या एकने पुढे सरसावत असताना जाऊन पोहोचवली जाते. 19 या आकड्यावर थोडीशी दिशाहीन मारा देखील पाहायला मिळते. आता मात्र विकेट करण्याचा प्रयत्न आणि करावे संघाकडून वारंवार झालेल्या चुकांचा भोगवटा मात्र होतो. नक्कीच चेसिंग करताना भोगावं लागेल करावे संघाला. जवळजवळ दुसरी बाउंड्री ही मात्र गचाल क्षेत्रक्षणामुळे मिळाली जाते गोटेली संघाला आणि गोटेली संघाची धावसंख्या चौकाराच्या सहाय्याने नवीन पोहोचवली जाते. आकड्यावर बी गिट केला जातो आणि चेंडू जाते काव कॉर्नरच्या डोक्यावरून. सी महारेषा पार या इनिंगचा हा पहिला खणखणीत षटकार. तर नक्कीच चुकांचा फायदा घेऊन इथून मात्र फलंदाजांकडून धावा लुटण्याचं काम केलं जातं. यालाच म्हटलं जातं क्रिकेट. ज्या गोलंदाजाने पहिल्या सामन्यामध्ये निर्भय चेंडू निर्भय षटक फेकलं होतं दुसऱ्या सामन्यामध्ये त्याच्यावर मात्र केलेला हा प्रहार. बारी बारी सबकी बारी आधी तेरी तो बाद में मेरी हे देखील पाहायला मिळते. षटकार खाल्ल्यानंतर मात्र निर्भय चेंडू देखील फेकून आपला स्पष्ट करतोय गोलंदाज निशांत. विचार केला तर अजून या षटकातील दोन चेंडूंचा खेळ देखील शिल्लक असेल. हा देखील विकेट करण्याचा प्रयत्न परंतु बॅक टू बॅक दुसरा निर्भय चेंडू निशांताच्या माध्यमातून फेकला जातो. शेवटचा एक चेंडू जाण्याचा शिल्लक षटक क्रमांक दुसरा. आता मात्र मोठा मासा जाळ्यामध्ये पसला जातो आणि शेवटच्या चेंडूवर काना होईल पण जेवण मात्र टिपून फलंदाज क्रमांक एक तंबूच्या आश्रयाला. गोलंदाज इथून मात्र तिसरं षटक हाताळण्यासाठी भूषण स्ट्राईक यांना सलामी लावलेला हर्षल याला देखील पाहाल. ज्याच्या माध्यमातून मट्टेपटके देखील पाहायला मिळाले. जेलची संधी देखील होती परंतु संधीचं सोनं काय करता आलं नाही. या चेंडू मात्र निर्भाव सूर्य संकल्पना देखील पाहायला मिळते. एक स्लिप लॉ देखील क्षेत्ररक्षक तैनात केलाय. आणि आमचे हिंदीचे कमेंटेटर पाठक सर यांचं देखील आगमन होतं. त्यांचं देखील सहर्ष असं स्वागत असेल. आणि स्वतः जेल तू चल मी आला सलामीला आलेला पहिला कोण आउट झाला.
भावेश बाद झाल्यानंतर मात्र त्याच्याच मागे वाद मात्र हर्षल देखील तंबूच्या आश्रयाला जातो. हर्षलची खेळी देखील संपुष्टात येते. वैयक्तिक विचार केला तर 9 चेंडू आणि 15 धावांचं योगदान. धावसंख्या डाफलकर 29. गोलन फलंदाज निलेश. चला थोडीशी धाव करायची. दुसरा विकेट कोणत्याही भोपला न फोडता निलेशाला देखील तंबूच्या आश्रयाला परत येण्याचं कमाल सूर्य गोलंदाजी. इथून भूषणाच्या माध्यमातून आतापर्यंत 4 चेंडू फेकले गेले. कोणतीही धाव न खर्च करता 2 गडी बाद केले आणि विकेट हॅट्रिकच्या अंडरटेअर. जर या चेंडूमध्ये विकेट घेतला तर तब्बल 500 रुपयाचं पारितोषिक असेल. आणि कपिल याने जर अजून एक झेल पकडला तर तुला देखील 500 रुपये असेल अरुण जाधव यांच्याकडून. तर नौका फलंदाज नॉन स्ट्राइक एंडला संकेशाला देखील पाहाल. सूर एक पाचवा चेंडू. जरी हॅट्रिक विकेट हॅट्रिक हुकली असली तरी दादा सुवर्ण संध्या अजून तुला चालून आलेली आहे. शेवटचा चेंडू जर निर्भाव काढला तरी 1000 रुपये. विकेट काढला तरी 500. एक तर विकेट काढ नंतर डॉट काढ. दादा विकेट 1000 रुपयाचा मान करी जोरदार टाला झाला पाहिजे. पुन्हा एकदा अरुण जाधव सरांच्या खिशाला लागलेली कात्री 1000 रुपये. आज मला वाटतं मिडल षटक फेकण्याचा कारनामे वारंवार केला जातो. तब्बल तिसरं मिडल षटक असेल या आजच्या दिवसातील. नवीन फलंदाज जितेश. नक्कीच गोलंदाजी करण्यासाठी मात्र भाऊ आणि जेल टिपला ते पण भाऊ. भावाची भावाला साथ मैदानामध्ये देखील पाहायला मिळते. धावसंख्या मात्र 29 या आकड्यावर मात्र रखडवलेली जाते. निर्भय षटक फेकून आपल्याला 1000 रुपयाचं पारितोषिकाचं मान करी भूषण याने देखील केलं. राहुल मात्र चौथ्या षटकासाठी पाचारण केलं जातं. राहुल याच स्ट्राईक एंडला फलंदाज जितेश आणि दोन्ही नौके फलंदाज नॉन स्ट्राईक एंडला संतोष. तर या षटकामध्ये तब्बल 10-15 धावा देखील काढणं गरजेचं असेल. गोटे यांनी संघासाठी सुरुवात मात्र चांगली केली होती परंतु सुरुवात चांगली होऊन फायदा नसतो. शेवट देखील तितकाच महत्वाचा असतो. याचा देखील क्रिकेटमध्ये एक उल्लेख करणं एक मला तरी गरजेचं वाटतं. कारण कित्येक वेळा आपण पाहतो पहिल्या आणि दुसऱ्या षटकामध्ये धावा लुटल्या जातात परंतु पुढच्या 3 षटकामध्ये धावा न आल्या कारणाने कित्येक संघाला मात्र सामने मात्र गमवावे लागले. मात्र बॅटपीटवर जाऊन खेळण्याचा प्रयत्न कार्पेटच्या आधारे क्षेत्ररक्षक तैनात देखील आहे. तत्पूर्वी मात्र एक धाव कम्प्लीट केली जाते. एका धावेने धावसंख्या 30 4 गड्यांच्या मोबदल्यात पाहायला मिळते. अजूनही विचार करतो षटक क्रमांक 4 म्हणजे शेवटचं षटक हाताळतो तो गोलंदाज राहील.
आणि त्याच्या माध्यमातून अजून 4 षटक जाण्याचे देखील शिल्लक असेल. इथून मात्र मोठे फटके खेळावे देखील लागतील गटोली संघाच्या फलंदाजांना. धावसंख्या 31-31, लॉस ऑफ 4 विकेट्स इन स्कोर कार्ड देखील पाहायला मिळते. तीन चेंडूंचा खेळ देखील शिल्लक असेल. शेवटचे षटक आटलते फलंदाज राहुल. इथून मात्र बिगिड करण्याचा प्रयत्न. चेंडू जातो दोन क्षेत्ररक्षकांच्या मधून. ज्याच्या अपेक्षा होत्या तो फटका मात्र इथून येतो. फलंदाज जितेशाच्या माध्यमातून आलेला हा खणखणीत चौकार. निर्भाव चेंडू. तर धावसंख्येचा विचार केला तर 35-35 धावा देखील धावफलकावर पाहायला मिळतात. शेवटच्या षटकातील शेवटचा एक चेंडू जाण्याचा शिल्लक. गोलंदाज करावे बळ या संघाकडून राहुल. बेगीट करण्याचा प्रयत्न होता परंतु बाचितची संधी पण ती थोडीशी चूक देखील होते. चौथ्या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या 36-37 धावांचं आव्हान देखील असेल याची देखील नोंद घ्यायची आहे.
तर सलामीची जोडी करावी बोला संघाकडून देखील पाहायला म्हणते कपिल आणि त्याच्या संगत धनेश. तर शेवटच्या दिवसामध्ये पुन्हा एकदा सर्वांचं सहर्ष स्वागत असेल जीटीसीच्या माध्यमातून युट्यूबवर लाईव्ह पद्धतीने जे क्रिकेट जे देखील आम्हाला जोडलं आहे त्यांचं देखील सहर्ष स्वागत असेल. 30+ क्रिकेट संघ बेलापूर यांच्या माध्यमातून आयोजित श्रृंखला श्रृंखलाचा शेवटचा दिवस दुसऱ्या फेरीचा पहिला सामना एका बाजूला गोठवले तर दुसऱ्या बाजूला करावे ब. तर दुसऱ्या सत्राला सुरुवात होत असताना 24 चेंडूंमध्ये 37 धावांची आवश्यकता आहे. 9.25 ची आवश्यकता आणि कार्पेटचा आधार घेऊन सुरक्षित रक्षण पाहायला मिळते. तत्पूर्वी मात्र सहजरित्या एक धाव देखील कम्प्लीट केली जाते एका धावेने. धावसंख्येचा श्रीवंश होते. गोलंदाजाचा विचार केला तर पेवांचं पहिलं षटक आटवण्यासाठी स्वतः गोलंदाज मनीष कर्णधार कॅप्टन स्वतः गोलंदाजीसाठी गोठवले संघाकडून मनीष स्वतः येते. 9.25 ची सरासरी येथून प्रत्येक षटकामध्ये पार करावी लागेल आणि त्यामध्ये एक धाव देखील काढून घेतली आहे. तर डावकुरा आताचा धनेश स्पीड अप करायचा थोडासा सामना. आजचा प्रयत्न क्षेत्ररक्षक त्यांना सुंदर क्षेत्ररक्षण पाहायला मिळतो. तर पुढे मात्र डावचितची संधी नेतून मात्र पकड चुकली आणि चुकीला इथे माफी नाही आणि एक धाव कम्प्लीट. जवळजवळ दोन धावा पडून देखील काढल्या जातात. दोन धावांनी धावफलक पुढे सरसावले जाते तीन या आकड्यावर. डावचितची संधी नक्कीच होती. कपिल एक मोठा मासा जाल्यामध्ये फसवण्याचा संधी देखील चालून आली होती परंतु संधीचं सोनं काय करता आलं नाही आणि आता म्हटलं खूपच बाहेरचा चेंडू अवांतर धावसंख्येत एकने भरणावेल. या इनिंगचा पहिला वाईट चेंडू फेकला जातोय गोलंदाज मनीषाच्या माध्यमातला. एकने धावसंख्या पुढे सरसावत असताना जाऊन पोहोचवले जाते. बिनगडीबाद 4-0 अशी धावसंख्या. आता मात्र धनेश याच्या बॅट मधून आलेला हा खणखणी बिगिट षटकार. सुंदर फटका पाहायला मिळतो. षटकार आल्यानंतर मात्र चौकार देखील टाकून आपल्या संघाला मात्र वरचढ करण्याचा प्रयत्नात यशस्वी ठरतो फलंदाज धनेश. एक चेंडू कमबॅक करून देतोय. एक षटकार एक चौकार काढल्यानंतर मात्र निर्भाव चेंडू फेकण्यात यशस्वी ठरतोय गोलंदाज मनीष. आतापर्यंत धावसंख्येचा विचार केला तर 14 धावा 37 धावांचं आव्हान. 9.25 ची सरासरी दीड पटीने धावा इथे कम्प्लीट केल्या जातात. एक वंडी डिक्लेअरच्या माध्यमातून एक धाव कम्प्लीट केली जाईल आणि धावसंख्या एका षटकाच्या अखेरीस 15 समीकरणाचा विचार केला आणि करावे संघाचे पाठीवाके एक लिजंड क्रिकेटर मनोज काका म्हात्रे यांचं देखील आगमन होते. त्यांचं देखील सहर्षाचं स्वागत असेल. धावसंख्या एका षटकाच्या अखेरीस जाऊन पोहोचवली जाते. 15 समीकरणाचा विचार केला तर 18 चेंडू आणि 22 धावांची आवश्यकता असेल. 7.33 सुजित ज्याने मात्र मागच्या सामन्यामध्ये 3 विकेट्स घेऊन 500 रुपयाचा मानकरी देखील ठरला होता. तो सुजित मात्र पुन्हा एकदा गोलंदाजीसाठी सज्ज. येथे मात्र काहीतरी कारणांना सुजितला देखील करावं लागेल.
निर्भर पद्धतीचा चेंडू फसवला जातो। फलंदाज कपिल याला निर्भय पहिला चेंडू फेकण्यात यशस्वी ठरतोय। गोलंदाज सूचित। आता मात्र ऑफ स्टंपच्या खूपच बाहेरचा चेंडू आल्यानंतर धावसंख्येने एकरी भरणं होत असताना संघाची धावसंख्या जाऊन पोहोचवली जाते ती म्हणजे तब्बल 16 या आकड्यावर। अजूनही 19 धावांची आवश्यकता देखील असेल। चेंडू शिल्लक असतील 17 चेंडू 21 धावा। शरीराचा वेध घेणारा चेंडू होता, निर्भय चेंडू असेल। दिशा भरकटल्यानंतर कमबॅक करून एक सुरेख लेंथ इथून मात्र फेकली जाते गोलंदाज सजित याच्या माध्यमातून। पुन्हा एकदा त्याच पद्धतीचा चेंडू, बॅक टू बॅक दुसरा निर्धाव। आतापर्यंत 4 चेंडू फेकले गेले आणि 1 अवांतर। अजून 3 चेंडूंचा खेळ देखील शिल्लक असेल। एक धावाने भरणार धावसंख्या धावफलकावर 17.4 ची गोलंदाजी देखील कंप्लीट झालेली आहे। अजून 2 चेंडूंचा खेळ देखील शिल्लक असेल। अजून 14 चेंडूने 20 धावांची आवश्यकता असेल बिगिट करण्याचा प्रयत्न। फिरकीचा जादूगर म्हणायला काही हरकत नाही या गोलंदाजाला। आणि जर हा निर्भय चेंडू फेकला तर पुन्हा एकदा 500 रुपये भेटतील, 400 रुपये माफ करा, 2 धावा खर्च केले आहेत अवांतरच्या माध्यमातून। हा जर निर्भय चेंडू जर फेकला गेला तर तब्बल अरुण जाधव यांच्या माध्यमातून 400 रुपयाचं रोख रक्कम पारितोषिक असेल। एकदा जोरदार टाला झाला पाहिजे। 400 रुपयाचा मानकरी ठरतो हा गोलंदाज आणि या श्रृंखलेमध्ये दुसऱ्यांदा रोख रकमेचा पारितोषिक या गोलंदाजच्या नावावर देखील लगावला जातो। सतरा धावा धावफलकावर 12 चेंडू 20 धावांची आवश्यकता। 12 चेंडू 20 धावा। चेंडू 20 धावांची आवश्यकता देखील असेल। तर सामन्याला सुरुवात गोलंदाज विजय डावखुऱ्या हाताचा धनुष याला मात्र रोखलं जात नाहीये आणि पहिल्याच चेंडूवर स्वागत विजय याचं करतो षटकाराचे सर्व नाते। मात्र समीकरण 11 चेंडू आणि 14 धावा।
11 चेंडू आणि 14 धावांची आवश्यकता देखील असेल. आणि हा षटकार षटकाराच्या सहाय्यातून धावसंख्या राफलकावर देखील पाहायला मिळाला. 30 धावा सोरेक प्रयत्न देखील होता, परंतु हर्षल याचा थोडस अपयश आलं स्वतःला सावरण्यात. बॉडी बॅलन्स देखील तितकाच महत्वाचा असतो शतरक्षण करताना. हा देखील बी हिट चेंडू जातो सी मा रेषा पार, कॅच पकडली जाते. दोन चेंडू जाण्याचे शिल्लक. नवीन फलंदाज बुनेश आठ चेंडू सात धावांची आवश्यकता. आता मात्र ऑफस्टनच्या बाहेरचा चेंडू पंच सिद्धू पोळे यांचा मात्र इथे इशारा होते. सूर्यकाशी पंचगिरी तसे त्यांच्या समोर कैलास ठाकूर आणि हा मात्र षटकार विजय षटकार टोकला जातो आणि विजय संघाचे हार्दिक अभिनंदन. करावे बे हा संघ पुढच्या फेरीमध्ये दाखल होतो. हार्डलक असेल गोटे आणि संघ आपल्याला देखील पुढच्या वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा असतील. करावे संघाचा संघ नाही तसेच करावे दोन संघाचा